हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत फिश फ्राय। त्यासाठी इथे मी घेतलेला आहे फिश। हा अर्धा किलो फिश आहे। तर हा आहे ना, ह्याला काळा पापलेट पण म्हणतात किंवा नदीचा हलवा म्हणतात ह्याला। तर हा आहे ना असा ग्रे कलरचा असतो दिसायला। असे याच्यावरती ना खवले असतात बारीक बारीक, ते काढून टाकतात। हा मी स्वच्छ केलेला अर्धा किलो मासा आहे। आता आपण ह्याला मॅरिनेट करायचं आहे। तर हे पहा, इथे डब्यामध्ये मी फिशचे पीस घेतले। हे पहा, असा दिसतो। ह्याला ना हलकीशी ना नारंगी छटा असते इथे, आणि असा ग्रे कलरचा दिसतो हा मासा। याला नदीचा हलवा म्हणतात। तर हा अर्धा किलो आहे। तर आता ह्याला मॅरिनेट करायला आपण मसाले काय काय घेतले ते मी तुम्हाला दाखवते। 3 चमचे मिरची पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 2 चमचे धने पावडर, अर्धा चमचा हळदी पावडर, घरगुती काळा मसाला आहे 1 मोठा चमचा। तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, तुम्ही जितकं तिखट खाता त्यानुसार घ्या। हे पहा, सगळ्यात आधी आपण हे मसाले टाकून घ्यायचे आहेत। त्यानंतर आपण ऍड करायचं आहे ह्याच्यामध्ये ही आलं लसणाची पेस्ट आहे। 1 इंच आलं आणि 2 गड्डे लसूण घेतलेला आहे, त्याची थोडी पाणी टाकून पेस्ट केलेली आहे। ते ही आपण 2 चमचे आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे। आणि इथे आहे अर्ध्या लिंबाचा रस, तो देखील टाकून घ्यायचा आहे। आता आपण टाकायचं आहे चवीनुसार मीठ। हे पहा, आता संपूर्ण मसाला जो आहे तो हातानेच माशांना लावायचा आहे, जेणेकरून व्यवस्थित लागला जाईल। आलं लसूण मिरची हे पहा, असा भरायचा आहे मध्ये, छान असं सगळीकडून लावून घ्यायचं आहे फिशला। हे पहा, अशा प्रकारे। हे पहा व्ह्यूअर्स, मी इथं फिश छान अशी मॅरिनेट करून घेतलेली आहे। तर आता मसाला लावून घेतलेली फिश जी आहे ती आपण अशीच 15 मिनिटांसाठी साईडला ठेवून द्यायची आहे। 15 ते 20 मिनिटं मॅरिनेट करायची आहे। त्यानंतर आपण ही तेलावरती फ्राय करायची आहे। पहा, आता फिश फ्राय करण्यासाठी इथं मोठा ॲल्युमिनियमचा तवा ठेवलेला आहे गॅसवरती। आपले तर फिश छान मॅरिनेट झालेली आहे। आणि हे आहे पीठ। ह्याच्यात आहे अर्धी वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी रवा आणि 1 चमचा मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ, असं मी हे पीठ तयार करून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपण फिश घोळवून मग फ्राय करायची। तुम्ही नुसता रवा किंवा तांदळाचं नुसतं पीठ किंवा गव्हाचं पीठ देखील वापरू शकता। इथे मी रवा आणि तांदळाचं पीठ आणि मिरची पावडर मीठ घेतलेलं आहे। हे पहा, मीडियम फ्लेमवर आपलं तव्यातलं तेल तापलेलं आहे। तर आता आपण फिश फ्राय करूया। असा पीस घ्यायचा आहे फिशचा, आणि तो या पिठामध्ये छान असा घोळवून घ्यायचा आहे। सगळीकडून हे लावून घ्यायचं आहे पीठ, जेणेकरून की आपला फिश छान असा कुरकुरीत फ्राय होईल। हे पहा, हे पहा, अशा प्रकारे। आणि लगेचच तव्यामध्ये फ्राय करायला ठेवून द्यायचा। छान असं प्रेस करायचं आहे फिश ह्याच्यावरती, म्हणजे हे पीठ व्यवस्थित चिकटेल, रवा तांदळाचं। हे पहा, बघू शकता तुम्ही। अशा प्रकारे आपण सगळे पीसेस तव्यामध्ये टाकून घेऊया। हे पहा, आपण फिश तव्यामध्ये टाकून घेतलेली आहे। छान अशी ती फ्राय करून घ्यायची आहे। पहिली एका बाजूनी छान अशी कुरकुरीत करून घ्यायची आहे, मग बाजू पलटून घ्यायची आहे। जास्तही हाय फ्लेम करायची नाहीये, नाहीतर वरचा जो पीठ आहे ते करपून जाईल। अलगद हलक्या हाताने फिश पलटी करून घ्यायची आहे। हे पहा, हे पहा,
छान असं मीडियम फ्लेमवरती फिश फ्राय करून घ्या। हे पहा, फिश फ्राय करताना ना थोडासा कढीपत्ता टाकायचा, खूप छान टेस्ट येते कढीपत्त्याची फिश फ्रायला। हे पहा, आता आपण हे जे 2 पीस नंतर टाकले होते ते देखील पलटून घ्यायचे आहेत आणि फिश छान अशी मध्यम आचेवरती 5 मिनिटं एका बाजूने 5 मिनिटं दुसऱ्या बाजूने व्यवस्थित अशी फ्राय करून घ्यायची। जर तुम्ही खूप लवकर काढली ना तर तिचं जे आवरण आहे ते ओलसर होतं, भिजट होतं, त्यामुळे व्यवस्थित फिश फ्राय करून घ्या। जास्त काही करू नका किंवा फास्ट गॅसवर करू नका काम। मीडियम फ्लेमवर 5-5 मिनिटं दोन्ही बाजूंनी आपल्याला भाजून घ्यायची आहे फिश। हे पहा, 5 मिनिटं झालेले आहेत एका बाजूनी। आता मी याची जी साईड आहे ना ती पलटून घेत आहे। हे पहा, तुम्ही बघू शकता मसाला अजिबात करपलेला नाहीये आणि किती सुरेख रंग आलेला आहे। तर हे फिश फ्राय करायचं खूप पेशन्सचं काम आहे, त्यामुळे अजिबात घाई करू नका फिश फ्राय करताना। आणि तेल पण तुम्ही बघू शकता फ्राय होत आलं की कमी कमी होत जातं। हे पहा व्ह्यूअर्स, आता तुम्ही बघू शकता की फिश अगदी म्हणजे अगदी एकदम छान अशी कुरकुरीत झालेली आहे। जोपर्यंत तुम्हाला असं वाटेल की फिशमध्ये मॉइश्चर आहे तोपर्यंत हिला फ्राय करायची आहे। आणि ना नंतर काय करायचं, ही फिश अजून जास्त कुरकुरीत होण्यासाठी अशी तव्याच्या कडेला ठेवून द्यायची आहे आणि मधी ज्या आहेत त्या दुसऱ्या फिश ठेवत चलायचं आहे। जेणेकरून काय होतं, ह्या फिश कुरकुरीत बनतात आणि मध्ये दुसऱ्या फिश फ्राय होत राहतात। तर आता आपण मध्ये दुसरे पीस ठेवणार आहे फिशचे। हे पहा, आपण दुसरे पीस देखील ठेवून घेतलेले आहेत। हे जे आहेत ते डोक्याचा भाग आहे माशाचा आणि बाकीचे पीस, आणि हे साईडला तसेच ठेवायचे आहेत म्हणजे हे कुरकुरीत होत राहतात दुसरे फिश फ्राय होईपर्यंत। हे पहा, आता आपले हे जे पीस आहेत जे आपण साईडला ठेवले होते हे व्यवस्थित तळून झालेले आहे। तर आता आपण हे का प्लेटमध्ये काढत जायचे। हे पहा, बघू शकता तुम्ही किती छान तळलेले आहेत आणि मसालाही अजिबात करपलेला नाही। आणि हे जे आपण पीस ठेवले होते आता आपण पलटी करून घ्यायचे आहे। आता हे देखील फिश आपण व्यवस्थित फ्राय करून घेऊया। हे पहा व्ह्यूअर्स, आपली फिश फ्राय कशी दिसतीये ना, टेस्टी टेस्टी यम्मी यम्मी। ही फिश फ्रायची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा। रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा। रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा।